ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्तिः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि सद्गुरुं तन्नमामि। हे प्रभो आनंददाता ज्ञान हमको दीजिए शीघ्र सारे दुर्गुणों को दूर हमसे कीजिए। लीजिए हमको शरण में हम सदाचारी बने ब्रह्मचिंतक धर्म रक्षक वीरव्रतधारी बने। हे प्रभो आनंददाता ज्ञान हमको दीजिए निंदा किसी की हम किसी से भूल कर भी ना करे सत्य बोले झूठ त्यागे मेल आपस में करे। हे प्रभु आनंददाता ज्ञान हमको दीजिए प्रेम से हम गुरुजनों की नित्य ही सेवा करें दिव्य जीवन हो हमारा तेरे यश गाया करे। हे प्रभु आनंददाता ज्ञान हमको दीजिए शीघ्र सारे दुर्गुणों को दूर हमसे कीजिए दूर हमसे कीजिए। कोण दिवस एक कसा कोण जाणतो कोण दिवस एक कसा कोण जाणतो एक दिवस हत्ती भरी मिरविसी त्या नवऱ्या परी एक दिवस हत्ती भरी मिरविसी त्या नवऱ्या परी एक दिवस मिठ भाकरी दारी मागतो एक दिवस मिठ भाकरी दारी मागतो कोण दिवस येई कसा कोण जाणतो एक दिवस मानी जरी एक दिवस मानी जनी सवरी डुलतात तनी सवरी डुलतात तनी एक दिवस न पुसे कुणी प्राण सोडतो एक दिवस न एक दिवस न पुसे कोणी प्राण सोडतो कोण दिवस येई कसा कोण जाणतो एक दिवस वस्त्र धरी किडताती महालांतरी एक दिवस चिंधी धरी नाही सांगतो कोण दिवस येई कसा कोण जाणतो ऐसा हा विधी लिखित सगळ्यांना त्रास देत ऐसा हा विधी लिखित सगळ्यांना त्रास देत
तुकड्याची वाणी नव्हे शास्त्र बोधतो, तुकड्याची वाणी नव्हे शास्त्र बोधतो. कोण दिवस येई कसा कोण जाणतो, कोण दिवस येई कसा कोण जाणतो, कोण जाणतो, कोण जाणतो. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. माणूस काही खरं नाही. इकडे घेऊन हे पडते नको आता नको असे बरोबर चांगले वाटते ना काय पडतं पडणार एक मिनिट ब्लूटूथ. हरिओम सुनने आ रहे हैं? हरिओम. Yes, yes. ऐकू येत खूप खूप वरात आहे पाहिजे कर बस आता. हरिओम चलो. सॉरी फॉर द डिस्टर्बन्स, आई मीन इंटरप्शन. आवाज घ्या वापस. आवाज गया है ना वापस से. रवि कुछ प्रॉब्लम है, मुझे भी कम सुनाई दे रहा है. हाँ हाँ नेटवर्क का मैं मेरे नेटवर्क पे हूँ, बोले वाईफाई पे नहीं हुई, फिर भी कम सुनाई दे रहा है. हाँ सुनाई दे रहा है. कम सुनाई now दे it is okay. Now it is okay. हाँ रहा है. okay I fine. think so. I am totally blank now. हाँ 69 is Geeta, 68 is Divya. okay. So wow. Today. हाँ and they are absent or present. Geeta is there. Divya is there. Okay fine. Okay then what we'll do? Geeta, what time you have to leave? 5:45 Geeta. 5:45. And then you will take Manachal Slok first and then continue with the group. We'll do the other way around too. Okay? दिव्या नहीं तो दिव्या के क्या करना देखिए. Which is yours? Geeta? Yours is? Sir, Hello? 69. 69. 69, 68 we have taken. 68 is Divya's. अच्छा we'll take 68 then. हाँ कौन ले रहा है 68 मैं लेने का क्या? भयागा राम को दंडधारी महाकाल विक्राल तो ही ठरारी पुढे मानवा किंकरा कोण केवा प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. मैं तुमने ब्लैंक किया मैं लेकिन हाँ ठीक है. राम मैं आई जस्ट रीड द ट्रांसलेशन एंड विल सी व्हाट लेटर. राम बळाने सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, आगळा आहे, तो कोदंडधारी म्हणजे धनुष्य हाती धारण करणारा आहे.
एवढा मोठा काळ की ज्याला सर्व लहान थोर भितात, पण तोही त्याला पाहता थरथर कापतो. कोण कापतो थरथर? तर काळ. मग दीन दुबळ्या अशा मानवापुढे त्याची काय पाड आहे? अशा या बलिष्ठ रामाचे प्रभाती ध्यान करावे. म्हणजे पहिलं काय? बळे आगरा आगळा राम कोदंडधारी. हा, राम बळाने सर्व श्रेष्ठ आहे. आणि त्याच्या हातात काय? तर धनुष्य बाण आहे. आणि हे धनुष्य बाण कसं आहे की काय म्हणजे एव्हरीवन गेट स्केअर्ड ऑफ डेथ, इजंट इट? आता काय होतंय, उद्या काय होतंय, पाऊस पडतोय, हे होतंय, ते होतं, सारखं भीती असते. पण असा जो काळ आहे तो पण रामाला बघून थरथर कापतो. हा, तर असा या मग दीन दुबळ्याच्या मानवापुढे त्याचा काय पाड? म्हणजे व्हॉट सी इन फ्रंट ऑफ टाइम वी आर ऑल हेल्पलेस, what he says. But then if you connect yourself with Lord Rama and take his name in the morning, Prabhate, morning is dawn. The dawn can be any time. Because what with the moment the that knowledge reveals in yourself, that itself is dawn. आणि अशा या रामाचे प्रभाते ध्यान करावे. Just meditate upon this Lord in the morning, right? If there is something I will add next time, but that's in short what I could last moment I can tell you. सुखानंद देवी अपना गीता. गीता एक्चुअली आई प्रिपेयर सर. अरे क्या यार, फिर बोलने का था ना, खाली फुकट ले लिया. ठीक है, नेक्स्ट टाइम वही दोनों ले वापस से फिर. ठीक है, पहले तो बोलने का था ना यार. हाँ राइट, ओके ठीक. करना है गुरु. चलो, विल टेक आवर रेगुलर गुरु. है ना. आजचा अभंग एकदम ऍप टेकिंग आहे. कोण दिवस एक कसा कोण जाणतो, क्या मालूम क्या होता है. सब उल्टा सुलटा होता है ना. द बेस्ट वे इज व्हाट लास्ट टाइम वी टुक, isn't it? There are 3 points which you have to mention. In what way? Which you should remember always. In the 61st sloka. First what is the first point is that me on my own do not do anything. Okay. Whatever happens, are we responsible for it? No. Whatever happens is done by the Lord. काय जे असेल. आणि therefore without complaining remain as he wishes. Meaning to say that we at zero complaint level. However he whatever he does, accept it. If you accept it, then whatever you have in your life, what are the circumstances, will never be unhappy or sad. Who is there any person in this world who can remain without any disease, mental, physical, intellectual? Some disease or the other is there. But then we make such a hue and cry of that whatever disease or whatever uncomfortable situation, circumstance we are in, and we start complaining. But then what we forget, that this is the second point. Second point is what we forget, that this life is so beautiful. How? That Lord is so benevolent and kind that He has not made us dumb, deaf, mad, apanga, handicapped. He has given everything, so we are rich in that aspect in all on all sides. And we have got a family. We are able to eat 2 times. What else do we want? And last point is whatever, see, वो जो ठीक समझे वो हमको ठीक समझना है. Whatever he thinks, that is the things which are happening. Like we discussed Sharanagati. When we surrender ourselves to the Lord, then we must have these things in life, in our mind, that whatever things are happening are as per His wish, and they are conducive to us. It is not out of the blue that something happens. Therefore, Tulsidas has also said that Jai Bidi Rake Ram, Jai Bidi Kahiye. And second one thing is, I should always have that firm belief and firm faith in my mind
that my Lord is going to protect me at all times, under all circumstances. Okay. And last point is the surrender. Whom should we surrender in life? Not to the sense objects and sense pleasures, but surrender ourselves totally at the feet of the Lord, so that when we hand over our life to Him, you see the beauty what happens. Hmm. Till now, what is happening, that I am in my life, I am under the misconception that everything is happening because of my will and my doing. मैं करता, मैं कर रहा हूँ उससे पहले हो रहा, मैंने बंद किया तो क्या हो जाएगा? कुछ नहीं होता है. We are under the misconception that everything in life is happening because of my doing. मी काम करतो म्हणून होतंय, माझी साधना होते म्हणून मी करतोय. काही होत नाही, तुम्ही सगळं सोडून द्या तरी आपलं आयुष्य चालेल. काही फरक पडत नाही. तुम्ही तुमच्या काय करणार? तुम्ही तो अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे. असं आपलं एक जे ब्रह्मांड आहे, एक पृथ्वीचे अनंत कोटी ब्रह्मांड आहे, त्याचा तो नायक आहे. त्याला काय फरक पडतो? तुम्ही मग तुमचा जप किती असणार आहे आणि तुमचं साधना किती असणार आहे, तो त्याचं. म्हणून त्या ईश्वराचं वर्णन कसं केलंय की आहे तुक दया सिंधू. ही इज सो मर्सीफुल, ही इज काइंड, बेनिव्हिलेंट विदाउट एनी रिझन. है ना? काय कारण लागत त्याला त्याच्या? आणि मग आपल्याला काय कारण का लागतंय? आणि म्हणून एक साधण्यात एक खूप छान गोष्ट मी वाचली रामकृष्ण परमहंस, ते आपल्याला आचरणात आणणं काय हरकत नाही. ओके. वन ब्युटिफुल थिंग विच आय रेड, and it will be useful for all of us. See, all of us are in prayer. We always take the Lord's name, said and done, everything. But when we take the Lord's name and we bring the Lord, suppose I'm saying Shri Ram, Jai Jai Ram. Now what happens? I try to bring the Lord in front of me, isn't it? बरोबर आहे ना? की त्या देवाला आपण डोळ्यासमोर श्रीकृष्ण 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 श्रीकृष्ण. हा, ओम गणपती नमः. काय करतो? त्या देवाला आपल्या देवासमोर आणतो. हे बरोबर आहे का नाही? पहिला कन्सेप्ट. नाव व्हॉट यू हॅव टू डू, वी शुड डू लादर, इज ट्राय टू imagine or suppose that the Lord which I am praying is inside me. Who is the करता कविता चालता चालवता कोण आहे शरीराचं? ईश्वर आहे. तो कुठे आहे? आपल्या अंतर्यामी आहे ना. मग तो ईश्वर जो मी आतापर्यंत बाहेर बघत होतो, त्या ईश्वराला जेव्हा मी आत बघायला लागेल, कुठल्याही स्वरूप असेल, आता हे कसं करायचं? त्यामुळे एक मोठा प्रकाशाचा हे बघायचं, गोळा किंवा लोळ, खूप प्रकाश आहे. त्या प्रकाशाला कुठलं रूप धारण करत आहे? त्या कधी तो देवीच्या स्वरूपात असतो, कधी गणपतीच्या असतो, कधी शंकराच्या असतो, कधी रामाच्या असतो, कधी कृष्णाच्या असतो, कुठल्याही स्वरूपात असतो. तर तो ईश्वर जो माझ्या अंतर्यामी, तो बाहेर नसून माझ्या आतच आहे. हे ज्याला कळेल, हळूहळू दॅट थिंग विल स्लोली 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 कम टू रिअलाइज दॅट व्हॉट एव्हर आय एम सीकिंग अप टिल नाउ आउटसाइड sorry is in fact inside me only. And unnecessarily I am whiling on my time in my life seeking for that Lord outside somewhere. प्रयत्न करून बघा. It is not very difficult. Try whenever you pray next time. Try to see the Lord within you, and that Lord who is within you is regulating our life. Okay. So once we come to that position, then whatever the thing is there, then the anxieties, worries, then what we discussed last time will never crop up. Because see, if we know that, see what is happening, we are committing three types of sins. One is what? We are imagining the Lord is limited. The Lord does not have any power. And our Lord is ajnani or ignorant. Why? Because first one is Lord is not any power. Therefore, I think what? I am going to do everything. माझं काय होणार? When you think that Lord has unlimited power, He is the regulator of our life. Automatically, the agitations and excitements and repentance all will automatically cease. Second one is what? That I know everything. देवाला काय समजत त्याच मला अक्कल आहे. असं नाही ना. देव ईश्वर ज्ञान स्वरूप आहे. आजचं, उद्याचं, पुढचं, मागचं, त्याच्या पुढचं सगळं दिसतंय. वी आर लुकिंग ॲट अ लाईफ इन अ स्मॉल पेरिफेरी ऑर दिस थिंग, लिमिटेड विजन. मला फक्त माझं आयुष्य आत्ताच दिसतंय, पण त्या ईश्वराला माझं मागचा पुढचा सगळं जन्म दिसतंय. आणि त्या दृष्टीने तो आपल्याला असं तयार करतोय की त्या आपण मुक्तीच्या दिशेने वाटचाल करू.
हे ज्याला समजलं, मग त्याच्या आयुष्यात त्याला कुठल्याही प्रकारची तक्रार, नंतर काय म्हणतात त्याला, कंप्लेंट काही असणार नाही. हो ना? ओके. म्हणून काय बाबा, आणि त्याच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे वी हॅव टू कम्प्लिटली सरेंडर टू द लॉर्ड. रीड राजू, 60 सेकंड. नाता सिद्धौ लोक लोकव्यवहार किंतु हेय फलत्याग तु फलत्याग तत्साधनं च कार्यम् एव. कार्यमेव. कार्यमेव. Till such a consummate love is not gained, tat siddho, or on attaining the consummate love, tat siddho, worldly activities are not to be abandoned. But certainly we must diligently pursue love and learn to renounce our anxiety to enjoy the fruit of our activities. Narada, understanding the many difficulties which can come to the devotee, now explains the right attitude the bhakta must pursue in order to overcome further doubts and obstacles on his path. So long as we are seekers, sadhakas, meaning so long as we are practicing to cultivate and develop devotion to the highest pitch, worldly activities, loka vyavahara, constituted of material activities, our duties towards home, society, and nation should not be given up. Until one reaches the highest, one must continue the dynamic list of activities, fulfilling one's duties and responsibilities. So long as we are practicing, we must live fully the life of responsibilities provided for us by the Lord. Nothing need be given up. Each should pursue his life in the field where the Lord has placed him, because the omniscient one knows exactly what is needed for our own inner unfoldment. It is for the exhaustion of the existing vasanas in us that we have been given these equipments, and we are also placed in the right type of environment. To protest against it, to weep over it, is useless. It is for the doctor to decide if one should be admitted into the hospital, and even in the hospital itself, it is a doctor who decides whether a patient should go to the medical or surgical ward for his treatment. What to explain? बोलो. So you have been given a good consolation here that we need not renounce anything. Let us remain wherever we are, wherever we are staying, in whatever conditions we are. For what? And lead our life properly according to dharma. There's no need to go forsake this life, go to the Himalayas, nowhere. What Gurudev says here? That so long as we are seekers, sadhakas, meaning so long as we are practicing to cultivate and develop devotion to the highest pitch, worldly activities, loka vyavahara, constituted of material activities, our duties towards the home, society, nation, should not be given up. Until one reaches the highest, one must continue the dynamic life of activities, fulfilling one's duty and responsibilities. So long as we are practicing, we must live in the life responsible provided to us by the Lord. Nothing should be given up. See, see, that's what we are discussing. The Lord knows very nice, very perfectly what is needed for each one of us, right? He provides us with the same atmosphere in which we can exhaust our existing vasanas, right? We have taken, as we have already studied in the unfoldment, man making, everywhere, that we have taken birth to exhaust our existing vasanas. वासनाच्या संगे जन्म घेणे असं पुढचं काहीतरी अभंग आहे. वासना असं म्हणून आपला जन्म घेतो, बरोबर आहे ना. व्हॉट इज आर ड्युटी? आर ड्युटी इज ओके, व्हॉट एव्हर एक्झिस्टिंग वासनाज आर देर, आय एक्झॉस्ट देम बाय इंट्रोस्पेक्शन, डिटेक्शन, निगेशन, sublimation, either way. But as a sadhak, I should take the precaution that no new vasanas are created at least.
नवीन तरी काय करू नका, आहे तर सर एक्झॉस्ट फिनिश इट ऑफ. बट फ्रॉम माय साइड I should be alert and vigilant so as not to allow new vasanas to come and disturb me again. What will happen when new vasanas come? I go after them and try to fulfill them. If you have just observed your own life, what will you have, what do you see in our life? 90% of the vasanas which or desires which we have gone after remain to be fulfilled. They are not fulfilled. 90%. Think right from childhood till now. 90% कितीतरी वेळा आपल्याला काय पतंग पाहिजे होता, पतंग त्यावेळेला मिळालं नाही. मोठं झालं की 25 पतंग म्हणून पडतात, त्याचा उपयोग काही नसतो. लहानपणी मला खेळायला पाहिजे होतं, मोठ्यापणी खेळायला मिळालं, उपयोग काय? पण त्यावेळेची वासना, आपल्याला कुठली वासना त्यावेळेला आपण धरली होती मनात इच्छा, ती पूर्ण झाली का? लहानपणी मला विमानात बसायचं होतं, आता विमानात बसून इतकं थकलोय की आता इथे विमानच नको म्हणतो. गेट माय पॉइंट की सी नन ऑफ द वासनाज आर fulfilled at that particular time. Maybe they are fulfilled later when we don't have its importance. So every time the Lord is teaching us one lesson. What if we are vigilant and alert? We can learn from it that none of the vasanas give us permanent joy. There are no desires which can give you permanent joy. Everyone agrees to it. Agrees to it, no? Yes. Then Yes, yes. yeah. So if that is the case, then he exactly knows what the situations and circumstances should be provided for each one of us. म्हणून ते आज होता ना, कोण एक दिवस हत्तीवरी मिरजसाव नवऱ्या परी, एक दिवस मीठ भाकरी दारी मागतो. हो ना, एक दिवस सगळे मान देतात, एक दिवस हत्तीवर बसून त्याला सगळीकडे साखर वाटतो आणि त्याला मान एक दिवस सगळे लोक मान देतात, दुसऱ्या दिवशी कोणी बघतच नाही. You see the life. I am not projecting a negative picture, but try to bring all the successful people in front of you. For example, Lata Mangeshkar. Just an example, just for us to understand. Don't take it otherwise. See, she got Bharat Ratna. She sang n number of songs. Her name was included in the Guinness Book of World Records. Everything said and done. But ultimately, शेवटी काय झालं, ते शरीर जीर्ण होऊन आपण बघितलं ना, हाऊ इट पास्ट ऑफ. बघितलं की नाही? सो इट इज लाईक आवर लाईफ इज लाईक द सेम थिंग. इट कम्स अप, यू सी द ग्राफ फ्रॉम द बॉटम, द ग्राफ कम्स अप, इट कम्स टू अ सर्टन लेवल अँड देन अगेन डिप्स डाऊन. आपलं आयुष्य तसंच आहे, आपण वर जातो, काहीतरी कुठल्या तरी एका विशिष्ट लेवलला येतो आणि स्लोली ते होतं. म्हणजे अंत उन्नतीचा पत्नी होई या जगात. अंत म्हणजे कशाचा पत्नी होई या जगात, कसा अंत उन्नतीचा पत्नी. वॉट एव्हर युअर प्रोग्रेसिंग, वन डे इट विल कम डाऊन. काही करा तुम्ही, दिस द कार्डिनल रूल ऑफ लाईफ. नो वन कॅन एस्केप फ्रॉम इट. किती काही कमवलं, किती नाव कमवलं, तरी एक दिवस आपल्याला जायचं हे खरं नक्की आहे की नाही? मग मला जर जायचं असेल तर माझी तयारी नको का? मी साधं कुठे मुंबईला जातो, बेंगलोरला जातो, आता रवी फ्रान्सला गेला, कुठे झालं, किती तयारी करायला लागली? पासपोर्ट घ्या, कपडे बघा, सगळं हे करा, सगळं व्यवस्थित खायला जेवायचं बघा, सगळं व्यवस्थित बॅगेत तितकं वजन आहे का बघायला पाहिजे, काय आहे काय नाही. पण आपला ही आता ही जर्नी जी आहे ते या देवा सोडून आपल्या दुसऱ्या हा देवा सोडायच्या दुसरीकडे जायचंय, तर आपल्याला किती तयारी करायला लागेल? मग त्या दिवशी आपण काय तयारी करतोय, हा विचार करायचा भाग आहे. की मला हे माझी हीच घाण परत घेऊन जायचंय का पुढच्या जन्मात? हेच ते परत परत सारखं पुनरिपजननम पुनरिपजननी जठदेशयनम. परत पाहिजे का हे सगळं? का ह्याच्यातनं या जन्मात आपल्याला मुक्तता पाहिजे? हा आपण जेव्हा विचार करू की मला ह्याच्यातनं देवा, ह्याच्यातनं मला हे काही नको, ह्याच्यातनं मला मुक्त व्हायचंय, म्हणून त्याला साधारण सोपा उपाय काय आहे की सेम थिंग, आय एम कमिंग टू द सेम पॉइंट. Exhaust our existing vasanas and let not new vasanas be created. आहे ते असू द्या, आता जे आहे घाण आहे ते घेऊया, ऍक्सेप्ट इट, ट्राय टू फुलफिल इट, ट्राय टू निगेट इट, ट्राय टू सबलिमिट इट, अप टू मी. राईट, आय वॉन्टेड अ बिग मॅन्शन,
होणार आहे का? वर्थ 7 crores होणार आहे का? ठेवायला काय कर, आय एम नॉट ट्रेइंग डोंट कीप युअर गोल्स आहे, बट बी प्रॅक्टिकल. जे होईल त्याच्यात बेसिकली हे काय लक्षात घ्या की आपल्याला कुठली गोष्ट कशासाठी पाहिजे? आनंदासाठी. बरोबर आहे. वॉट एव्हर वी सी, सपोज इफ आय वॉन्ट, आय गिव्हन एक्झाम्पल, आय वॉन्ट अ मॅन्शन वर्थ 7 to 10 crores फॉर वॉट? फॉर माय हॅपीनेस. हे सगळं करायला किती दिवस जाणार? अनेक वर्ष जाणार. मग काय होणार? मी त्या घरात जाणार आणि मग मला काय होणार? वा, मी आता या घरात बरं वाटलं आणि मला आनंद होणार. पण इथे शास्त्र म्हणते यार तिकडे कशाला इतकं कशाला खटपट करतोय? ठाईची बसवणी करा एक चित्त, आहे त्या ठिकाणी बस आणि ती वासनाच काढून टाक, तुला आनंद आहे तेवढं इमिजिएटली ताबडतोब मिळेल ना. मी कुठली तरी गोष्ट केल्यावर मला आनंद मिळण्यापेक्षा मी स्वतः आनंद स्वरूप आहे, मला आहे त्याच परिस्थितीत आनंद मी निर्माण करता यायला पाहिजे. लेट मी क्रिएट हॅपीनेस विदिन मी. एन्जॉय स्मॉल थिंग्स इन लाईफ. So then it becomes, our life becomes a play. Life is a game. Play it. We did know life is a game. क्या था ना? A game of life. Sorry, गुरुजी का. So just play the life. How the ball comes, that time that way you face it, and even if you come out, take out. Okay, next time I'll play better. No harm. Then you start enjoying. मग ते रडणं खडणं ओरडणं काही नसणार नाही. कुठे आपण किती छोट्या गोष्टी अपसेट होतो विचार कर. आता मुलं ओरडतात, मागे आता माझं स्टडी ग्रुप चालू, मुलं ओरडतात. ओरडू जातात मुलं, ओरडणार ना मुलं, काय गप्प बसणार का बातम्यासारखी? ओरडणार, ओरडून दे, काय फरक पडतोय? आपण आपलं प्रॉब्लेम काय आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टी डिस्टर्ब होतो. मी तर गौरांगला नेहमी उदाहरण देतो. म्हटलं आपली परीक्षा असली, बरोबर आहे, परीक्षेला तुम्ही आता पेपर देत आहे, त्यामुळे कोणाला तरी कॉपी करताना पकडलं सपोज, तसंच कोणतरी सुपरवायझर, नवीन सुपरवायझर आले, ते तिच्याशी बोलते, नाही तर बाजूला कुठेतरी शाळेच्या बाजूला एक हॉल आहे, तिकडे म्युझिक सिस्टम चाललंय. In spite of all the adversities, when I am writing my exam paper, I know this paper is will be an instrument for my career. That time all these disturbances I ignore and I choose to focus on what I have to focus, isn't it? Then similarly in my life, if I have set myself a goal, all these trivial things will come. Let me not get disturbed by it, but let me try to focus on my goal, whatever I want to achieve. मग त्याच्यात मजा येईल. मग मला आनंद आहे त्याच, कुठे जायची आवश्यकता नाही, काय करायची पण आवश्यकता नाही. अजून काय पाहिजे तुम्हाला? आनंदाची काय व्याख्या आहे? व्हॉट इज, टेल मी नाउ वन बाय वन. व्हॉट इज युअर डेफिनेशन ऑफ हॅपीनेस? विजू, आय स्टार्ट फ्रॉम फर्स्ट. व्हॉट आय एम सिटिंग. विजू नंतर गीता, नंतर रवी, नंतर निष्कला, नंतर रमाकांत, नंतर वागेश्वरी, नंतर राजन, आणि 3 others I don't know. विजू गायब आहे के? No, I'm there, sir. What is your definition of happiness? Or Peace of mind. Okay, that's it. Yeah, peace of mind. Let us discuss. आपण काय वेळ डे अँड नाईट वी आर गोइंग फॉर सर्चिंग फॉर हॅपीनेस अँड वी डोंट नो व्हॉट वी आर सर्चिंग फॉर. असं नको ना. माहिती असेल की बाबा पीस ऑफ माइंड. ओके, ठीक आहे. युअर डेफिनेशन ऑफ माइंड इज पीस ऑफ माइंड. ओके, फाईन. गीता. Sorry? When what wishes are fulfilled, you get happiness. But do your all wishes get fulfilled? Mostly. अरे महात्मा आहे तुझं. Okay, fine. Let us see. But see, there is a danger in this, Gita. There is a danger in this that whenever we have desires, it is not. See, our body is good now. Our physical form is good. Desires will get fulfilled, and if your body is on the state, will get. But as you grow older, that time when you, for example, you have a desire of eating samosa. अभी अच्छा लगा, समोसा मिल गया, मैं खुश हो गया, खत्म हो गया. But when you get old after 60, 70, say that time what, that itself will become a problematic for your health. So even in spite of that, desire will not get happiness at that time. You have to think over that, introspect that. Will all my desires get fulfilled, and will I really be happy? Okay, fine. Ravi. It is at that moment when very momentary, but we don't want anything more. We're happy with that, and we want to be with that. But the next moment we want something else. But it's a very, very small moment of peace, or within us a moment of तृप्तता म्हणतात त्याला. तृप्तता म्हणतात त्याला. Contentment. contentment. Last
thought is not there, last and the second thought is just yet to come. Okay, fantastic. Okay, Nishkala. Yeah, I agree with the same thing. It's peace of mind for the happiness, but also like any moment, even a small thing, like if we are getting something which we didn't expect, that peace of mind or the moment of happiness where we don't want anything more and we got what we thought we won't get. So that moment Okay, is also a kind of happiness. Ramakant. Daily activities going on without difficulties. That is happiness. Okay, fine. Good. Vageshwari. समाधान जे काय आहे समाधान. त्याच्यात समाधान ते म्हणजे पण तो सुख. आनंदीचा काय विचारलं? माझा आनंदाची व्याख्या काय? हा माझी समाधानाची तीच नाही आहे. विचार. जे आहे त्याच्यातच सुखी आहे मी. सुखी आणि आनंदात फरक आहे का? त्याच्यात तोच मला आनंद वाटतोय सध्या तरी. मग तो खरा आहे का? नित्य नाहीये, नित्य पाहिजे. बर. म्हणजे थोड्या थोड्या राजू. वेळासाठी असतो. हा. But it also could mean acceptance, right, Vageshwari? म्हणजे जे सिच्युएशन आहे का जे मिळालं ते ठेविले आनंद त्याचे राहावे चित्ते असो जाणे समाधान असं. वागेश्वर उत्तर दे निष्कलाला. काय म्हणते बघ. नाही ग, म्हणजे एक्सेप्टिंग जे आहे, जे मिळालं तेच आपलं, म्हणजे असं. हा, जे मिळालं तेच आपलं. करेक्ट, बरोबर. जे मिळालं तेच आपलं. हा, जे नाही मिळालं ते नकोच आहे आणि मला. अगं बरोबर आहे, पण मी तुला विचारतोय काय, मला उत्तर देते काय? मी म्हटलं आनंद म्हणजे काय विचार. हा, माझ्यासाठी ते समाधान. माणसाने कसं राहावं नाही विचारत आहे. तुझ्या आनंदाची व्याख्या काय? मी तशी आहे. हा, सॉरी, मी तशीच आहे. मला ऐकू येत नाही ग. आय थिंक तिला म्हणायचंय की त्याच्यातच तिला आनंद मिळतं, ते एक्सेप्ट करून त्याच्यात. बरोबर ना? हो, जे चालू आहे ते मस्त आहे, मस्त मजेत आहे. मग 24 तास असतो का हा अनुभव? नाही ना, तेच सांगते. म्हणजे बदलत असतो. मग मी परत त्याच आनंदाची अपेक्षा करत असते आणि मग परत तो येतो, परत जातो. लाटेसारखं, समुद्राच्या लाटा कशा येतात जातात येतात जातात, तसा माझा आनंद येतो जातो येतो जातो. आता घर झालं त्यामुळे खुश आहे मग सध्या, एकदम मस्त. मस्त, छान. आता कोण राहिलं? राजीव. हॅपीनेस म्हणजे you have achieved everything, you have satisfied, contented, and there is peace of mind. कशाचं टेन्शन नाहीये, ना हेल्थचं टेन्शन आहे, ना कुठे काय गोल्स अचीव करायचं टेन्शन आहे. हे असं होतं का रे? तुम्ही काय मला सगळे ऍबस्ट्रॅक्ट देते, हायपोथेटिकल देते, असं शक्य आहे का? कुठलं टेन्शन नाही, हेल्थ चांगलं आहे. इथे मी खोकतोय आणि मला मोठं हेल्थ चांगलं आहे. काय तरी म्हणजे चांगलं असं होईल का? सगळं तू आता क्या बोले? पॉसिबल है? राम का जैसा, श्री राम का जैसा बॉडी, राजू जैसे बोल रहे हैं वैसे लग रहा है कि अगर सो जाएंगे तो कुछ किसी का खबर नहीं, कुछ नहीं. सॉरी, हैप्पीनेस इज इक्विवेलेंट टू स्लीप और राजू नहीं ना, एक्सपेक्टेशन अचीवमेंट. व्हाट यू सेइंग, यू अचीव्ड एवरीथिंग इन लाइफ. अभी इसको इज इट पॉसिबल? टेल मी, प्रैक्टिकल है क्या? या फिर यू हैव द बेस्ट ऑफ हेल्थ, पॉसिबल है क्या? नहीं, सी आई एम आस्किंग सिंपल क्वेश्चन. इसको कुछ कॉम्प्लिकेशन, सरळ क्वेश्चन आहे. माझी सुखाची व्याख्या, व्हॉट इज माय डेफिनेशन ऑफ हॅपीनेस? And is it practical? You think, see, I'm not trying to create a joke or something, but think for yourself that whatever I'm searching for, is it am I going on the right track? That's why I'm asking the question. But again, see, we are all seeking happiness, right? But am I going anywhere nearer to it? That's why. अच्छा, anyway, अजून दोन कोण राहिलेत? अर्चना आणि चैताली का? कोण आहे अजून दोघं? I am not got. चैताली सांग.
जे आवडते ते करायला मिळणं किंवा जे काय आवडतंय ते आयुष्यामध्ये येणं, ते हॅपी आहे माझ्यासाठी. हो, मिळणार का तुला ते? हा, ते मिळतं ना, मिळणार आहे का? अरे मिळतं पण ना. ते सारखं मिळणार आहे का? आवड मला एक माझी आहे सांग. ना, की कुठली आवड ठेवायची ती. कुठलीच हो, गोष्ट म्हणजे ठीक आता आहे, काहीतरी कसं सारखं मिळेल आपल्याला. अरे ते तिची आवड स्वयंपाकाची सपोज, तर सारखं काय 24 स्वयंपाक करणार का ती? दिवसातनं 4 वेळा एक्झाम्पल तर कर. 4 वेळा करते, पण त्याचा आनंद, मी साधा प्रश्न विचारलाय, त्याचा आनंद होतोय का? अरे तू भरकटता विषयापासून. आणि लास्ट कोण? हा, शेवटचा कोण राहिले? अर्चना ना? अर्चना. मला नाव जिथे समोर दिसत नाही, मला टू अदर्स दिसते. हुज लेफ्ट? अर्चना ना? अर्चना आणि सुप्रिया. सुप्रिया गायब झाली. हा, अर्चना. अर्चना भी गायब हुई क्या? ये अच्छा है, दिव्या और अर्चना का लड़के से गायब हो जाते. अच्छा, नहीं, नाउ आई कम टू द पॉइंट. Happiness concept is what? Without doing anything, if you are in a state of relaxation and without any, what are you saying, no, as we said, no next thought and no further no agitation of the past, that is happiness. काय आहे? सहजता असते, त्याला त्याला आनंद म्हटलं. तुम्ही सहज असता का त्या ह्याच्यात स्थितीत? कुठलंही टेन्शन नाही का? सहज, नॅचरली. आणि त्याचं सोपं उदाहरण सांगतो. कुठल्याही महात्म्याने डोळ्यासमोर आणा, तुम्हाला आनंद दिसेल. गुरुजींना आणा, गुरुदेवांना आणा, स्वामीजींना आणा, पुरुषोत्तमानंदांना. ते कसे होते बघा ना, त्यांचं आयुष्यच आनंद होतं. Like a state of tranquility. Absolutely. They didn't have to do anything special to be happy. They were happy. म्हणजे Think, आमचा आनंद Gurudev's heart was functioning only 16%. And in spite of that, he used to give lectures day in and day out. Therefore, Raju, physical, what is that? Good physical condition is not a definition of happiness. It's a very simple thing. आपल्या स्वामीजींना, गुरुजींना, गुरुदेवांना आणा, किती काय काय तरी पण आनंद असतात की नाही? सहज, त्याला म्हणतात सहजता असते का? आता याच्यात का वर येऊया. का? दे हॅव ऍक्सेप्टेड द थिंग्स ऍज दे आर. त्याने काय करायची आवश्यकता नाहीये. अमुक केलं की मी आनंदी होईन असं नाहीये ना. आय विल कशावरही बिकम हॅपी. म्हणजे पाडन ना, काय काय कशावरही अवलंबून नाही ते. कशावर अवलंबून नाही. आनंद मिळण्यासाठी Therefore, आता मी कसं म्हटलं, घर मिळालं आणि मग मी आनंदी झाले, काहीतरी Exactly. मग मी आनंद झाले. बरोबर. तसंच तर नाहीये, त्यांचा आनंद नाहीये. कशावरच अवलंबून नाहीये. हा, आणि एकटा राहिले तरी आनंद आहे. लोकांतात एकांतात पण आनंद आहे, लोकांमध्ये राहिले तरी आनंदच आहे. असं आहे की लोक आले की हसत आलं, एखाद्या चेहरा नाही. तर हॅपीनेस इज दॅट विच इज इंडिपेंडेंट ऑफ ऑल द फॅक्टर्स अँड इट इज सहज येते, काय करावं लागत नाहीये, त्याला आनंद म्हटलंय. आणि तो आनंद कधी असतो? आपण म्हणतो ना, प्रेमस्वरूप ईश्वर आहे, आनंद स्वरूप ईश्वर आहे. त्या ईश्वराला काय करायची आवश्यकता नाही, त्याचं स्वरूपच आनंदमय आहे. मग तो जिथे जातो तिथे ऑटोमॅटिकली आनंद मिळतोच. आणि ते स्वरूप आपल्या हात आहे, आपण ते विसरतो. आणि त्यामुळे आपण हे सगळं ज्या आपले जे उत्तर आले ते आले, तेच विसरतोय की आपलं खरं स्वरूप आनंद स्वरूप आहे. आणि आपण काय करतो की आपण कुठेतरी गोष्ट करायला जातो आणि त्याच्यातनं मग आनंद मिळवायचा प्रयत्न करतो. हा, शनिवार आहे ना, संध्याकाळी 6 किती वाजता? 5 ते 6 मध्ये आनंद असतो की छान असतं, सगळं रिलॅक्स. मग फक्त दर शनिवारी कुठे मग येणार का तुम्हाला? एखाद्या शनिवार नाही आला तर, एका दिवशी ते काहीतरी मागच्या काहीतरी प्रॉब्लेम आला तर गेला का आनंद? मी जेव्हा मेडिटेशन करतो तेव्हा खूप आनंद असतो. आणि जर शरीर बरोबर नसेल तर, ताप आला असेल, फणफणला तर, मग हा विचार करायला पाहिजे की माझा जो आनंद आहे तो कुठल्याही गोष्टीवर अवलंबून नसून तोच, त्याला काय म्हणतात, इट इज सेल्फ मोटिवेट. सेल्फ मोटिवेटेड, इल्युमाइंड पण नाही. Evolved. नाही, सेल्फ काय व्हॉट इज काय सेल्फ एफ्लुएंट. एफ्लुएंट किंवा इट इज देअर, काय म्हणतात त्याला, स्वयंप्रकाशित आहे. स्वयंप्रकाशित आहे.
इट्स सेल्फ एलिमेंट. दुसरं कशाच्या अवलंबून आहे? कायच येतो. आणि आपण आपल्या मूर्खपणामुळे आपल्याला त्या आनंदावर आपण आपल्या वासनेनं, आपल्या चुकीच्या धोरणाने, रॉंग थिंकिंग, रॉंग इंटरप्रिटेशन, रॉंग डिसिशन, and we are trying to impose it with all this stuff and we are covering it up. हे सगळंच हे therefore Gurudev says in one of his lectures, undress and embrace. Just take out all this unnecessary coverings and he is there already. कुठे जायची पण आवश्यकता नाही. म्हणून मग मला सांगितलं असं, ईश्वराचं नामस्मरण करताना आपण ज्या देवाला बाहेर बघतोय त्याला जर हळूहळू आत बघायचं पण शिका ना. ते आमचे मिलिटरी होते, आहेत म्हणजे ते बिचारे, त्यांच्या हरिम गीता हरिम त्यांच्याकडे ह्याच्याकडे गेले, त्यांच्या आईच्या गुरुकडे गेले. त्यांचं नाव ताई महाराज. त्यांच्याकडे गेले आणि म्हणे काय करतोय रे आता सध्या तू? म्हणून मी आता 8 दासबोधचे ग्रुप घेतोय, 2 ज्ञानेश्वरीचा घेतोय आणि गुरु आमचे चिन्मय पण असे 13-14 ग्रुप घेतोय. आणि काय करतोय? आणि ज्ञानदान देतोय म्हणजे त्या ज्ञानदान देतोय कसं की ठीक आहे, पण जेव्हा दान देतोय किंवा अन्नदान करतोय किंवा सगळ्यांना तुझं ते वाटतोय, कधी कधी आपण पण 1-2 घास मध्ये खावे मग, है ना. लोकांना फक्त देतो, आत कधी घेणार? आपण पण त्याचा अनुभूती चाखायला नको का? असं जाणार आयुष्यभर? ते आपण साधकच राहणार आयुष्यभर, सिद्ध काहीतरी व्हायला पाहिजे ना. सिद्ध होण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल म्हणजे त्या ईश्वराला जोपर्यंत आपण आजपर्यंत मी बाहेर बघत होतो त्याला मी आज ज्या वेळेला बघायला लागेल आणि ज्या वेळेला माझी खात्री होईल आणि काय म्हणतात त्याला, मनाने दृढ विश्वास राहील की तोच ईश्वर माझ्या आत आहे आणि तोच करतो, त्यावेळेला आपण कुठतरी थोडंफार जवळ आलोच. तर काय होतं, धुंडोरे साजना, इकडनं जायचं मथुरेत जायचं द्वारकेला, द्वारकेत जायचं काशीला, काशीत जायचं रामेश्वरमला आणि सगळी तिकडनं जायचं तिरुपतीला. सारखेच होतं तिथे देव, तिकडचा देव जागृत. आणि तुझं चालता बोलतं देवाचे मंदिर म्हटलंय ना, चालताच बोलता देव तूच ना, कुठे जातो उगीच म्हणून ते खमणार कितने अभंग आहे. कशाला काशी जातो रे बाबा, कशाला काय जातो, कुठे कशाला काशी जात, कशाला जात, पंढरी जातो. तुकडीच्या महाराज वाजायचं काय माहिती, मजा आहे. काशी हो या कुठेही जाऊ नका, काय आवश्यकता नाही. गेल्या तरी ठीक आहे, नाही गेला तरी काय फरक पडत नाही, हो ना. हे लक्षात घेतलं तर मग सगळं आयुष्य सोपं आहे. मग असं म्हणत आहे की जाऊ नका, आज आता अयोध्येचं राम मंदिर म्हणायला मग झालं की जायला दर्शन जायलाच पाहिजे, आपण हिंदू जायला पाहिजे, तो ना विषय काय का. आय एम नॉट ट्राईंग टू डिस्करेज यू फ्रॉम ऑल दिस. Let it be happen. Let it go as it happens. Go there if you want, but always remember at the back of the mind that whatever is there, that divinity is within me only. त्याचं मग रामकृष्णांसारखं झालं ना की काली माता समोरच आहे, मला फक्त देवाजवळ काली माताशी बोलायचंय. पण ज्या वेळेला तोतापुरी महाराजांनी त्यांच्या भूमध्यावर त्यांनी सांगितलं की त्या काली मातेचं काय म्हणतात शिर उडवून टाक, मग त्यावेळेला ते आनंदात होते, तर वेगळाच आनंद होतो. मग त्या आनंदाचं सार्थक आहे. जो जे आतापर्यंत ही पण उच्च कल्पना आहे, फालतू नाहीये की त्या पाषाणाच्या मूर्तीमध्ये त्यांनी प्रत्यक्ष काली माता बघितली. इतका भाव पाहिजे रे. त्यांच्याकडे एक जण आता हे घेऊन आला, रामाची मूर्ती घेऊन आला आणि ते रामाची मूर्ती थोडस खांद्याकडनं थोडी भंगली होती. तर महाराज रामाची मूर्ती भंगली, आता मी याचा समुद्रात जाऊन विसर्जन करू का? मग ते वेळेस वेळ आहेस का, तुझ्या मुलाला जर खांद्याला लागलं तर त्या मुलाचं काय विसर्जन करणार का तू? काय करणार तू? त्याला बलमपट्टी लावणार आणि ठेवणार ना. मग तो प्रत्यक्ष राम आहे, लागला असेल तर लागू दे, त्याला काहीतरी तर म्हणजे सी किती भाव आहे. तर आपण त्या मूर्तीला, ते रामाला मूर्ती, आपण त्या मूर्तीच मानतो. आपला तोच प्रॉब्लेम आहे की देव मानतच नाही. ज्यावेळेला देवळात जातो त्यावेळेला प्रत्यक्ष ईश्वरच उभा आहे असं कधी मानतो का? उंटाड्या मारुतीला गेलो आणि कुठल्या मदरशा गणपतीला गेलो कोणाला जातं फक्त असंच म्हणतो आपण, त्या ईश्वराचं दर्शनच घेतलं, असं प्रॉब्लेम आहे सगळ्यात महत्वाचं. की त्या ईश्वराला आपण जे आत बघितलं की आपल्या आतून चालवणारा, बोलवणारा, हसणारा, खेळणारा, रडवणारा तोच आहे. तो कोण आहे? मग काय होणार की ऑटोमॅटिकली आपल्या मनाची स्थिती एका वेगळ्या पातळीवर जाईल, ज्या ठिकाणी
आपण 24/7 इंटू 365 शांत आणि आनंदात असू. मग काय म्हणून कोई वंदो कोई निंदो कोई कैसे कहो रे, राम साथे प्रीत लागे रघुनाथ साथे प्रीत लागे होय तैसे होय. काय होतं होते, काय फरक पडतोय, काय ना काहीतरी होणारच ना आयुष्यात. कधी चांगलं होणार, कधी वाईट होणार, पण आपण मात्र आपल्या स्वरूपात स्थित राहायला पाहिजे. तेच आहे, पुढे तेच आहे. विजू रीड, विजू कॅन यू रीड? Yes. या. Similarly, in this world, we find that some of us are in unhappy circumstances. Some of us are in a relatively happy surrounding. Joys and sorrows pass and repass, in and out, dashing and dancing, across our life's path and create endless situations. But a true devotee never allows his mind to worry over them. For the bhakta who has already surrendered himself and all his profits, losses, successes, failures, in short, everything, unto him, anxiety cannot be there. But so long as this great reality is not apprehended, or such a great and all consuming bhakti has not been gained, our worldly duties are not to be given up. It was on this principle that Lord Krishna did not allow Arjuna to leave the field of his action. We already discussed this now. Isn't it? Joys and sorrow pass, happy unhappy circumstances come and go. But a true devotee never allows his mind to worry over them. No? We play football, we play hockey. There are so many fouls in it. Na? If you do something, you get disqualified. If you push a person, okay. Otherwise, if you touch the ball in by hand when you're playing football, you're disqualified. There is a foul, right? Similarly, in this game of life of spirituality and if the path of devotion, what is the foul? The foul is when you start worrying, you are out. If you are worrying, you are not a devotee. Simple as that. है ना? सारखं त्याच्यात अँक्शियसनेस किती असतं, काय उत्सुकता, काय होणार आहे, काय होणार, काय होतं ते होऊ दे ना. सगळं ठरलेलं आहे रे आयुष्यात, सगळं ठरलेलं आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहे. त्यामुळे आहे तेव्हा आत्ताच्या आयाच्या परिस्थितीत मला आनंद मिळतोय ना, तो आनंद घ्या. कधी येण्यासारखं. आता पाऊस कशाला पडतोय, आता पाऊस कशाला पडतोय पाऊस. ऍक्सेप्ट, फिनिश इट ऑफ ना. एका पाऊस दिवस आहे का, असं झालं का, तसं का, तर बरं चर्चा करून होणार आहे काय? टेल मी. त्याचं व्हॉट इज आउटकम ऑफ ऑल दिस डिस्कशन? झिरो. ओनली वेस्टिंग ऑफ टाइम अँड कंप्लेनिंग. अँड सगळ्यात महत्वाचं काय की यू आर लुझिंग अ पीस ऑफ माइंड. You cannot stop the rain from falling. Everything. We can't stop anything from happening. What we can stop? Tell me. काही नाही. आपलं केस कधी काय होतं आपल्या आधी, आता टक्कल पडले, तुला तर पांढरं झाले. काय केलं आपण? काही करू शकत नाही. उगाच म्हणतो आपण सगळं करणं. साधे केस आपल्यावर आपल्या शरीराच्या आपल्याच केसावर आपलं नियंत्रण नाही, आणि बाकीच्यांचं काय हे मारतो, दवंडी पिटवतो. ते आहे ना, ते ऍक्सेप्ट करा. आपण सगळ्यात महत्वाचं काय, व्हॉट इज मोस्ट इम्पॉर्टंट इज दॅट आय शुड नो. मग हा जन्म घेतला त्याचं प्रयोजन काय, व्हॉट इज द पर्पज ऑफ दिस लाईफ, वाय आय हॅव टेकन बर्थ. इफ आय कम टू नो दॅट, एव्हरीथिंग बिकम सिम्पल. असं हॅपॅझर्ड नाही रे की ते एक जन्मले आणि ते मेले. काय फरक पडला? अनेक आले आणि अनेक गेले. काय मिळवलं? थोडंफार नाव मिळवलं. कोण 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 कोणाचं नाव घेतं सांग बरं आता. जयंती झाली, पण त्या व्यक्तीचं काय झालं पुढे, त्याचं काय झालं हे विचार. त्या जीवाचं पुढे काय झालं हा विचार करतो का आपण? या जन्ममरणाच्या त्या बंधनात त्याची सुटका झाली का? आणि म्हणून जेव्हा महात्म्यांच्या सहवासात जातो, सत्संग मिळतो, त्या सत्संग म्हणजे नुसतं संतांच्या सहवास, त्यांचं चरित्र वाचतो, त्यावेळेला काही क्षण का होईना आपण त्यांच्या बरोबर आपल्या ताब्यात पावतो. थोडं तरी वेळ. आपण आपल्याकडे एवढं सगळं करण्यासाठी आपण काहीच करत नाही. विचार करा ना, काय करू शकतो सांगा ना.
आता स्वामीजी त्याच्यामध्ये संध्याकाळी उपदेश हे घेतात, उपनिषद सार सगळ्याचं. ते म्हणाले की इतकं सगळं उपनिषद सगळंच अभ्यास करायला अशक्यप्राय गोष्ट आहे. पण त्यातलं लेटेस्ट टेक जिस्ट आउट ऑफ इट अँड स्टडी. इट इज द गुरु इन फॉर्म ऑफ सम फॉर्म ऑफ द कमिंग टू आवर डोर स्टेप. बट वी रिफ्यूज. आपल्याला वेळच नसतो, 7:30 आम्हाला वेळच नाही, आमची सिरियल असते, मग गेलं किंवा काहीतरी आज दुसरं असतं काहीतरी. पण ऍटलीस्ट मेक इट अ पॉइंट टू लिसन. इतके ते शिकवतात. आय लिसन फॉर 1 day, 2 days आय मिस्ड, बट आय एम थिंकिंग ऑफ अगेन लेटेस्ट. पण ऐक, 100% ऐकणार, आता नाही नंतर ऐकून पण ऐक. पण ते असं आहे ना, सत्संग आपलं झालं, आपण डोळे मिटत तर काय होणार नाही. त्यामुळे आपल्या करण्याला खूप महत्व आहे. आणि म्हणून ते म्हणाले की फॉर हा आता हे सगळं करण्यासाठी इज इट नेसेसरी टू लिव्ह दिस वर्ल्ड. संसार सोडायची आवश्यकता आहे का, मुलाबाळांना सोडायची आवश्यकता आहे का, तर नो. यू बी इन दिस वर्ल्ड, बी इन द सेम फील्ड ऑफ ऍक्शन अँड परफॉर्म. डोंट डू एनिथिंग आउट ऑफ द वे. वी सीन स्पेसिमेन्स इन डे टू डे लाईफ. की असं मध्ये गोल्ड टिळा लावणार, पांढऱ्या साड्या नेसणार, वर काठी करणार, त्याला सगळे विचित्र काहीतरी आभूषण करणार, मग गळ्यात रुद्राक्षाची माळ घालणार. काय गरज नाही ना. काय कोणाला दाखवायचंय. त्या बैलाला पण आपण ते बैलपोळ्या दिवशी घालतो माळ आणि ते सगळं पोळतोय, कसं होतं काय, कसं होतं ते काय उगीच. काही कोणाला दाखवण्यासाठी काही करू नये. जे करायचं ते आपलं स्वांत सुख आहे म्हटलं तुलसीदासांनी. स्वांत सुख, स्वतःच्या आनंद असतात, जे काय करायचं आनंद असं करायचं. कोण काय म्हणतंय, त्यांनी काय होतंय, म्हणून आपली साधना आपल्यापाशी ठेवायची, कोणाला सांगायची पण आवश्यकता नाही. आपण काय करतोय जगात, आपल्याला काय कुठे पोहोचायचं, काय करायचं कोणाला सांगून. बरं, गुरुला पण सांगायची आवश्यकता नाही, गुरुला सगळं कळत असतं, काही आवश्यकता नाही कोणाला सांगायची. पण आपली साधना अव्याहत पण चालू असावी. त्याच्या जेणेकरून काय होईल, त्याचं मोजमाप असावं. हाऊ डू यू काय म्हणतात, सी दॅट यू आर ऑन राईट ट्रॅक. हाऊ मेनी टाइम्स यू आर गेटिंग ऍजिटेटेड इन थ्रूआउट द डे, जस्ट इंटरेस्टेड. The minimum the agitation in the throughout the day, the more happier you are. And how do the agitations come to the minimum level? That the fewer are my vasanas and fewer are my desires. And fewer are my most important, fewer are my expectations. मी ज्यावेळेला एक कणभर ते दिवसाकडून अपेक्षा केली की आपल्याकडे दुःख आलं, सुख सुख म्हणता दुःख टाकून आले. माझ्या नवऱ्याकडे मी खूप अपेक्षा केली की माझा नवरा खूप चांगला आहे, झालं सत्यानाश, संध्याकाळी झालं काय त्या दिवसात. त्या क्षणी संध्याकाळी काय किंवा बायकोकडनं कधी काय त्यामुळे ना कुठल्याही गोष्टीकडनं ज्या वेळेला अपेक्षा आली, म्हणून आय टेल ऑलवेज एक्झाम्पल दॅट इव्हन आयोट ऑफ एक्सपेक्टेशन इज लाईक आयोट ऑफ सायनाइड. You take 0.001 gram, you are going to die. Similarly, 0.001% of expectation from anybody will lead you into trouble. काय गरजच नाही ना. लेट हिम लिव्ह ॲज अ लिव्स. अरे माझा मुलगा आहे, मला एवढी पण अपेक्षा नाही का. यू ट्रेन हिम, यू गिव्हिंग द प्रॉपर संस्कारास, बट डोंट मॅनिप्युलेट हिम अँड डोंट ट्राय टू रेग्युलेट हिज ऑर हर लाईफ. वी डोंट हॅव एनिथिंग इन द हँड. थिंक. Okay? Continue. We'll finish. Take this paragraph. Would you continue? So then, are we to continue living the same wretched life that we are now living, with a mere added Rama Rama on our lips? No. Since we have started cultivating devotion for the Lord, whose expression in this entire world around us, we will, with extra joy, continue to go to our fields of activity. But of course, with a difference, our attitude to our work is now totally transformed. Now that we are constantly thinking of Him and habitually surrendering to our beloved Divine, it becomes easy for us to renounce the anxiety for the enjoyment of the fruits of our actions. We must do our best in whatever field He places us to fulfill our duties. For as we act, we are now recognizing the field, nay, the whole world as the Lord Himself in but another form. All our work becomes our worship of Him, who is the Self in us. It is self-explanatory. What more to explain? Hmm?
That's what now. If you start, pardon? Huh? The initial phase will start with lip service and then it will move on to. No. He's saying the other way around. I know, फक्त but राम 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 उपयोग काही नाही रे. तो तर राम राम म्हणून काय करणार आहे. आता इनिशियल तुम्ही म्हणा तुम्ही राम राम ठीक आहे. आता तू म्हणतेस बरोबर पहिल्यांदा ठीक आहे. पण unless and until you start enjoying what you're doing. See, putting your hand, head and heart together wherever you are, that itself is meditation. What else is meditation? Yesterday someone asked, how many hours to meditate? I said 0 minutes. And that guy got stunned. No, I don't meditate. आम्ही डोळे मिटले की देव डोळे उघडले की राक्षस असताय का. डोळे मिटले आणि देव उघडले की ज्या वेळेला आपली अशीच परिस्थिती होते की ज्या वेळेला माझा अंतर्बाह्य ईश्वरच आहे बाकी काहीच नाहीये. ईश्वराच्या दुसरं काहीच नाही. ईश्वरच दुसऱ्या रूपाने येतो. ही प्रचिती ज्या वेळेस येते प्रचितीपेक्षा हे आपण हवं आपल्याला जेव्हा समजायला लागतं. म्हणून ते म्हणाले की व्हॉट एव्हर यू आर डुईंग वेन एव्हर यू आर डुईंग इन व्हॉट एव्हर स्टेट यू आर डू इट 100%. Put your full body, mind, intellect, everything to it. And then that act itself will give you joy. है ना. आता वी आर सिटिंग इन द स्टडी ग्रुप. कुठे 100% ना कुठे आता याच्यानंतर मला कुठे जायचंय काय गरज नाही. कुठे जायचं जाऊ जायचं तर नाही जाणार. तर टेन्शन सारखं टेन्शन धावून धावून जाऊन आयुष्य कमी होतं. सारखं टेन्शन कशा तरी. आयुष्यातलं ज्या वेळेला आपण सगळे टेन्शन काढून घेऊ ना त्यावेळेला आपण सगळ्यात सुखात राहू. टेन्शन नावाची गोष्टच नको का. आणि ही कधी होईल हे शक्य कधी होईल. वेन विल दिस हॅपन दॅट विल रिमेन टेन्शनलेस. वेन यू हॅव सरेंडर्ड युअर सेल्फ टोटली ॲट हिज फीट अँड यू हॅव गॉट फर्म बिलीफ दॅट ही इज रेग्युलेटिंग इन माय लाईफ. म्हणून आपण मध्ये बघितलं ना कृपाळूपणे अल्पदारिष्ट पाहिजे. थोडं आपलं परिचय बघतो. ठीक आहे ना. त्याला काय माहित नाही का. त्याला माहिती आहे मला ताप आलाय. त्याला माहिती आहे मला डोकं दुखतंय. तो घेईल ना तात्पुरतं आलं जाईल ते. गुरुदेव सेज ही हॅज गिव्हन इट विल टेक इट अवे. व्हाय यू वरी. म्हणून आपल्या छोट्या छोट्या गोष्टींनी सारखं मग आता डावा डोळा दुखते आता काय होणार. मला हेच झालं नाही तेच झालं मग गुगल सर्च करणार आणि काय काय करणार. हा किती त्या शरीरात सोडून द्या ना. आणि ज्या शरीराचं जे काय होणार ते होणारच आहे. त्याला काहीही हे नाहीये पर्याय नाहीये. दिस इज व्हॉट इज गोइंग टू पेरिश इज गोइंग टू पेरिश. दिस इज अ पेरिशेबल मॅटर. इट हॅज टू गो वन डे अँड इट हॅज टू गो इन डस्ट. All the Pancha Mahabhutas will go in the Pancha Mahabhutas again. And what alone will remain is the mean. And that जे मी आहे ते मग कसं आपण त्याला वासना आपल्या कशा आहेत आपलं काय म्हणतात त्याला आयुष्यात जे काय केलंय आपलं आपलं विचार कसे आहेत त्याप्रमाणे आपलं डायरेक्शन मिळणार. ईश्वराचं म्हणून नामस्मरण सतत करावं का. नामस्मरण करण्याचा उद्देश काय आहे की ज्यावेळेला आपण मगाशी सांगत असं ईश्वराचं स्वरूप कसं आहे की आनंद स्वरूप आणि प्रेम स्वरूप आहे. त्याचं नित्य स्मरण नाम घेता घेता आपण पण त्या स्वरूपात लीन होऊन जातो. वी बिकम वन विथ इट. तादात्म्य होऊन जातं ते. नाटक म्हणून ते सुरू करा खरं ऑटोमॅटिकली होईल. नाटक म्हणून सुरू करू एकदा तर सुरू करू पण आजपासून राम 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 श्रीराम जप करायला काय हरकत आहे. आपण प्रयोगच करायला करत नाही ना. आपले वी आर गोइंग बाय वन आपलं झापड घातलं घोड्याच्या समोर तसं आपण आपलं आयुष्य चाललं. तिकडे बघायचं नाही तिकडे बघायचं नाही बस. त्यामुळे व्हॉट इज सेइंग इज हिअर दॅट आर लॉर्ड हॅज गिव्हन अस सम ड्युटीज टू परफॉर्म इन आवर लाईफ ॲज अ संसारी ॲज वी ऑल आर अँड लेट अस परफॉर्म आवर ड्युटी टू द बेस्ट. We'll put in our 100% effort and then leave the rest. And then whatever happens is his wish. And don't get upset by it then. मी एवढं केलं आणि त्याने काय फीस दिली नाही जाऊ दे ना आता काय. हे होतं ते मी एवढं काम करते आणि माझ्या बाजूचं ती काही करत नाही तिला पगार माझ्यापेक्षा जास्त मिळतो. बरे उसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी. असं सुरू झालं आपलं सगळं एक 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 एक. ज्या वेळेला कंपॅरिझन होतं ना त्यावेळेला आपल्या आयुष्यात दुःख सुरू होतं. म्हणून मागच्या वेळेला सांगितलं असतं मी कसं आहे मी एकमेवा द्वितीय. आय एम लाईक माय ओन सेल्फ. देयर इज नोबडी लाईक मी अँड नोबडी कॅन बी लाईक मी. बस असं असलं की मग मजा आहे. व दुःखच नाही आयुष्यात. म्हणजे सहजस्थिती आहे सुखाची आपण जे आज डिस्कस केलं ते परत एकदा डिस्कस करू की सहजस्थिती आहे त्याला व्हॉट इज द
So it's like a natural state of mind in which there are no agitations, no regrets of the past, no anxiousness or no anxieties of the future, nor excitements in the present. आहे ठीक आहे. म्हणजे बधीर नाही होता तर ते एक डोक्याला ताप आहे. तर माणूस तुम्ही काय मी बधीर आहे, मला नाही ना मागच्या पण पुढचं मी असंच असतो, असं नाहीये. इज बबलिंग विथ जॉय, filled with enthusiasm, ready to work with a spirit of surrenderness and spirit of dedication in this water field he has been given by the Lord. मग ती मजा आहे. मग then we start enjoying our work. Sometimes it is successful, sometimes it is not. Okay, fine. Agree to it or not? हम एकटाच बोलतो. रमाकांत Yes. बरोबर आहे का काय? Yes. बरोबर आहे ना. त्यामुळे ना सगळ्यांचं आपण स्वतःच काहीतरी एक मार्ग शोधून काढायचा की ज्या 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 साह्याने आपण ह्याच्यात प्रगती करू शकू. आता मला इथे बसून सांगता येत नाही की तुम्ही कुठला स्टेजवर का माझंच मला माहिती आहे, दुसऱ्याचं काय सांग. आपण ठरवायचं की आपल्याला कुठे पोहोचायचं, आपलं आणि त्याला व्हॉट इज द litmus test for this, litmus test for all this, that observe our mind. Let us see and look at our mind and see how agitated it is in when unconditioned circumstances arise. आपण एका मिनिटाला दाप असत असतो, एका मिनिटाला. आता साधं हे काय हे सुरू झालं नाही काय आवाज किती झालं, 2 मिनिटं सांगतो भाऊ ब्रह्मज्ञान, लोक सांग ब्रह्मज्ञान, 2 मिनिटं खूप झाले की ॲजिटेशन सुरू. हे अजून नाही काय केलं, डोक्याला काय ताप, ऐकू येत नाही, हे कसं झालं त्याचं काय सर काही नाही सगळं. आय एम टेलिंग यू द माइंड प्लेस इट्स डर्टी गेम ऑलवेज, बट इन ऑर्डर टू गिव्ह दम pardon, testing also and to test us. And then what is the easiest method to keep the mind under control? Tell me. I'm asking you. Don't मलाच react. माहित नाही. Okay, good. Don't pay attention to it. अरे पण आता दिसकाला आवाज ऐकू येतो, ते अटेन्शन काय नाही, तुमचा ग्रुप चालू ना, आवाज येतो तर ऍक्टिव्ह काय तर लोक काय ते करायला पाहिजे. ठीक आहे, Attention म्हणजे importance, don't give importance. हा ठीक आहे ना. म्हणजे बेसिकली तात्पुरतं खूप होऊ दे, पण लेट इट नॉट गेट रॉंग. ओके, तात्पुरतं होतं मनात काय तर, वी आर नॅचरल ह्युमन बिंग्स ना, काय ना काय तर होणारच नाही. बोल, कोण बोलतंय? मला माझ्याकडे काही नाही. हा पेशेंस, हा सबुरी. सबुरी चालेल बाबा. आता बायकोन सांगितलं लगेच पडतं सबुरी. So one more thing that I observed that so while traveling in the train, one fear used to be there in my mind whenever I used to be near the door or near the passage of getting down. Who is going to climb now? And the train will start, because I've seen many people falling down when the train is started. So that fear is so ingrained that the moment I get into the train and if I'm standing near the door, I'm scared who is getting into the train when the train is going to start, and what if they fall down, because sometimes it happens. So when they do a replay on cricket, they check if the bat had a connection with the ball, and there are waves. They show if it's come closer to the bat. It comes closer to the bat, and they show waves. And if it has had no touch, they show. So I was thinking that my mind is getting scared the moment there is somebody coming closer to the door when the train is going to start. There are waves of fear. So I think initially to recognize how your mind is responding to fear, anxiety, circumstances, is the this is a first phobia. Each one of us some sort of a phobia. This is a phobia created by our own self, and that has to be removed by the right understanding. Right, and like in the Game of Life, Swamiji said that if you in front of a teetotaler, if you keep alcohol bottle, there are no waves. Even if it's so close, there are no waves because there's no attraction. But if tea comes in front of a teetotaler, the waves are like, it's going to just pull him towards a cup of tea. So like this, I think trying to observe our mind, which object gets the waves and the and one more thing. Who created these thoughts? There are two persons. You and your friends are standing in the train.
But you get upset, you get restless. The other one is he or he is calm and quiet. relaxed. Yeah. Yeah, why? Because you have yourself assumed and supposed and thought, and then like, given importance to that thought, and that has created this. No, Yeah. And like you said, so 96% of the time, what we worry yeah, about is it's all already false because this doesn't happen. But you worry all the 96 times. absolutely, and there's no use. No, that's what I'm saying. The first criteria, first foul or this thing in our game of devotion is a person who's worrying is disqualified. Remember, काय चिंता आली की ते गेला म्हणा खलास तिथे युअर आउट ऑफ द गेम देन अगेन यू हॅव टू कम इन द नेक्स्ट गेम ते आपल्याला यू हॅव टू कॉन्स्टंटली मॉनिटर दिस कारण कॉन्स्टंट मॉनिटरेशन नाही तर काय गंमत नाही अर्चना आहे का ग्रुपमध्ये तर नुसतं चेहरा दिसतो Yes, I'm listening. नाही Actually, मेरा घर का काम चल रहा है. I'm shifting. So I'm just listening. अरे अच्छा तुला आय आस्क्ड यू अबाउट फ्यू मिनिट्स बॅक what is your concept or what is the definition of happiness? What is happiness according to you? I'll give the answer. Don't worry. Next time you give the answer. For you to this time, I'll answer. My Okay, sir. happiness is setting my house right today. Okay, sir. Accepted. Accepted. No, Okay. See? as of now, I'm decluttering the house. All that is not needed, keep just out. Just stay happy with minimum things. Huh? The more we possess, the more unhappy I am. ते आता स्वच्छ राहता की विल बी हॅपी आता काय सांगायचं आता जो माणूस सगळ्या गडबडीत गोंधळात आहे आणि त्याच्याला आनंदाचं व्याख्या काय तो काय सांगणार आधी ते गडबड होऊ दे शांत मग विचारताय The more I accumulate, he'll be happy for him. I'm just doing that, sir. Whoever wants, I'm just giving away things. Take it because मेरे पास सब लोग हैं ना अभी मम्मी का I'm just doing. So I'm just listening to study group. Okay. चला who will take the place today? I don't know. निष्काला Yes. ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ओम शांति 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 हरि ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम We stand as one family, one family bound to each other with love and respect. We serve as an army, courageous and disciplined, ever ready to fight against all low tendencies and false values within and without us. We live honestly, the noble life of sacrifice and service, producing more than what we consume and giving more than what we take. We seek the Lord's grace to keep us on the path of virtue, courage, and wisdom. May thy grace and blessings flow through us to the world around us. We live honestly, the noble life of sacrifice and service, producing more than what we consume and giving more than what we take. Am I repeating it? We seek the Lord's grace to keep us on the path of virtue, courage, and wisdom. May we thy believe grace that we believe that the service of the country is the service of the Lord of Lords. And devotion to the people is the devotion to the Supreme Self. We know our responsibility. Give us the ability and courage to fulfill them. Om Tat Sat Hari Om. Sorry.